हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 8वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग, परमतत्वाची प्राप्ती. ठीक आहे, आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना वंदन करूया ज्यांच्यामुळे आपला हा जो 18 दिवसाचा कोर्स आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय. अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करून पुढे जाऊया. आता आपण आपल्या आजच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की आपण भक्ती योगामध्ये आहोत, बरोबर. भक्ती योगाचा आपला हा दुसरा अध्याय आहे. आपण 7व्या अध्यायात पाहिलं की भगवंत चराचरात व्यापलेले आहेत, पण ज्ञान विज्ञान योग हा आपण पाहिला. 8व्या अध्यायामध्ये लगेचच अर्जुनाला काही प्रश्न पडलेले आहेत, सुरुवातीलाच पडलेले आहेत. आणि मग त्याच्यात सांगता आहेत, अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहे, भौतिक सृष्टी काय आहे, देवता कोण आहेत, हे कृपया मला समजावून सांगा. हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे, जो या देहामध्ये सतत निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतो. आपण जो श्लोक पाहिला त्याच्यामध्ये पाहिलं की जे पूर्णपणे मतपरायण झालेले आहेत ते मला मृत्यू समयी कसे जाणू शकतात. त्याचं उत्तर किंवा त्याच्या आपल्याला इथे 8व्या अध्यायात बघायला मिळणार आहे. आपली भगवद्गीतेमधले हे प्रत्येक अध्याय जे आहेत ही एक प्रकारची साखळी आहे, शृंखला आहे. ती एका अध्यायावर दुसरा अध्याय अवलंबून आहे. आणि मग तिथे कुठेतरी भगवंतांनी सांगितलं आहे जो मला मृत्यू समयी कसा जाणू शकतो, आणि त्याचा आपल्याला सविस्तर असा खुलासा किंवा आपल्याला स्पष्टीकरण 8व्या अध्यायामध्ये मिळणार आहे. तर आपण सुरुवात करूया. त्याच्यामध्ये आपण 7व्या अध्यायात 2 श्लोक पाहिले होते. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदु कृत्समध्यात्मं कर्म चाखिलम साधिभूताधिदैवं मा साधियज्ञं च ये विदु प्रयाण काले अपि च माते विदुर्यक्त चेतसः. एक मिनिट हा, मी रेकॉर्डिंग ऑन नाही केलं. रेकॉर्डिंग नाही सुरू आहे. सॉरी मी विसरून गेली. मग आता आपण बघूया की ह्या श्लोकांचं नेमकं आपल्याला 8व्या अध्यायामध्ये आपल्याला काय बघायचं आहे, किंवा त्याची प्रश्न जे आहे भगवंतांनी सांगितलेले आहेत आणि त्यावरून प्रश्न विचारलेले आहेत. अर्जुनाचा प्रश्न आहे ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म काय आहे, आणि मग ब्रह्म म्हणजे काय त्याच्यावर भगवंतांनी उत्तर दिलं आहे जीव अविनाशी जिवंत अस्तित्व. प्रश्न आहे अध्यात्म म्हणजे काय, शरीराचा नियंत्रक, मग जीवाचा नित्य स्वभाव, कर्म काम फलदायी क्रियाकलाप. मग इथे सांगता आहेत भौतिक शरीराकडे नेण्याची क्रिया, अधिभूत म्हणजे मटेरियल वर्ल्ड आपण ज्याला म्हणतो, मग भौतिक निसर्ग भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे. अधिदैव कोण आहेत, तर सर्वोच्च देवता, विराट रूप ज्यामध्ये सर्व देवदेवतांचा समावेश आहे. 11वा अध्याय त्याच्यासाठी आपल्याला स्पेशल भगवंतांनी विराट स्वरूप भगवंताचं वैश्विक रूप आपल्याला त्याच्यामध्ये वर्णन आहे ते आपल्याला बघायचं आहे. अधियज्ञ त्यागाचा आनंद घेणारा असा परमात्मा. मग अधियज्ञ कुठे राहतो, सर्वांच्या हृदयात राहतो. कोण आहे अधियज्ञ, कुठे राहतो हे विचारलेलं आहे. आणि मग मृत्यूच्या वेळी स्मरण कसं करावं, तर तो आयुष्यभर स्मरणाचा सराव करतो. आपण आता एक एक बघूया. भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म असं म्हणतात, आणि त्याचा नित्य स्वभावाला अध्यात्म असं म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असं म्हणतात. मग आपण माहिती आहे की आपल्या मध्ये एक आत्मा आहे, जीवात्मा आहे, जीव आहे, बरोबर. तो प्रत्येकामध्ये आहे. मग त्याला ब्रह्म असं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि मग त्याचा नित्य स्वभाव काय आहे, म्हणजे आपला जो आत्मा जो आहे ज्याला ब्रह्म असं सुद्धा संबोधित केलं जातं, तर त्याचा नित्य स्वभाव काय आहे, त्याचा स्वाभाविक गुण काय आहे, स्वाभाविक गुणधर्म काय आहे, तर अध्यात्म. मग अध्यात्म म्हणजे काय, जो भगवंताची सेवा करणारा, भगवंताची उपासना करणारा असा जो आहे, तर हा आपल्या आत्म्याचा स्थायी भाव आहे, स्वाभाविक गुणधर्म आहे.
पण काय होतं, आता आपल्याला माहिती आहे आपला आत्मा कुठे अडकून पडला आहे, ह्या प्रकृतीमध्ये. ही प्रकृतीमध्ये 3 विकार आहेत किंवा या प्रकृतीचे 3 गुणधर्म, गुणदोष काय आहेत, तर 3 गुण, त्रिगुण, सत्व, रज, तम. आणि मग आपण ह्या प्रकृतीत आल्यामुळे, ह्या प्रकृतीमध्ये जन्म घेतल्यामुळे आपल्याभोवती त्या 3 गुणांचं आच्छादन आहे, एक आवरण आहे. आणि मग काय होतं, की आपल्याकडनं अशी कर्म केली जातात किंवा अशी कृत्य केली जातात किंवा आपण सकाम करण्यास उद्युक्त होतो किंवा आपण वेगवेगळी कर्म करणे, मग विकर्म असेल, कर्म असेल, तर वेगवेगळी कर्म, वेगवेगळ्या प्रकारची कर्म करण्यासाठी आपण उद्युक्त होतो. कारण आपण ह्या प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे आपल्याकडनं आपण हा जो देह घेतलेला आहे, आपल्या आत्म्याला कार्य करण्यासाठी हे जे शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे, तर ह्या शरीररूपी यंत्राचा जो काही विकार असेल किंवा जी काही जो आपण त्याच्यामुळे आपल्याकडनं अशा गोष्टी घडल्या जातात किंवा आपण कृत्य करतो, कर्म करतो, की त्याचा परिणाम म्हणून आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आपल्याला हे चित्र तर आता माहिती आहे, की आपण जन्म घेतो, मग बाल्यावस्थेत, मग हळूहळू मोठं होतो, मग कुमार अवस्था, तरुण्य अवस्था, मध्यवय, त्याच्यानंतर वृद्ध अवस्था आणि मग शरीर हळूहळू जीर्ण होत जातं आणि मग आपला आत्मा हे शरीर त्याचा त्याग करतो आणि मग पुन्हा दुसरं शरीर, हो की नाही? तर हे सगळं जे आहे, तर ह्या चक्रामध्ये आपण अडकतो का? आपला आत्मा, ज्याला ब्रह्म असं म्हणतात, तर तो का अडकतो? कारण आपण ह्या 3 प्रकृतीच्या ह्या 3 गुणांमध्ये त्याचं आच्छादन, त्याचं आवरण आपल्या भोवती आहे. आणि मग जशी आपली कर्म, तसा आपल्याला पुढचा गुण मिळतो, जन्म मिळतो. तुमची कर्म चांगली असतील, सकाम कर्म असतील, भगवंतावर विश्वास आहे, देवावर विश्वास आहे, शास्त्रावर विश्वास आहे, उत्तम कर्म करता आहेत, गुणवान कुटुंबामध्ये तुम्हाला जन्म मिळू शकतो किंवा तुमचा उद्धारही होऊ शकतो, स्वर्गप्राप्ती होऊ शकते. पण तेच तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही तुमचे कर्म आहेत, मग एक तर तुमचं अधःपतन होतं किंवा पुन्हा मृत्यू लोकांमध्ये, पुन्हा मनुष्य जन्मामध्ये ते भोगण्यासाठी तुम्हाला जन्म मिळतो. पण जशा पद्धतीने तुमचं कृत्य आहे, त्या पद्धतीने विविध कर्मांप्रमाणे तुम्हाला पुढचा जन्म मिळतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला भोगावं लागतं. मग आता पुढे भगवंतांनी काय प्रश्न काय विचारलेला आहे भगवंताला, की अधिभूत काय आहे? मग निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत, म्हणजे जी आपल्या भोवतीची ही प्रकृती जी आहे, ही निसर्ग जी आहे, ही भौतिक प्रकृतीला अधिभूत असं म्हटलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या देवतांचा सुद्धा समावेश असणाऱ्या भगवंताच्या रूपाला, म्हणजे ह्या भौतिक प्रकृतीला संपूर्ण ज्याने सामावून घेतलेला आहे किंवा चंद्र सूर्यापासून वेगवेगळ्या सर्वत्रच सर्व ब्रह्मांडाला सामावून घेतलेल्या भगवंताच्या त्या वैश्विक रूपाला, विराट स्वरूपाला अधिदैव, देवांचा देव, देवांचा अधिष्ठाता असा अधिदैव जे आहे, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. मग प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान म्हणून वास करतो आणि मलाच अधियज्ञ असं म्हणतात. मग यज्ञाचा अधिष्ठाता, मग भगवंत कोण आहेत, तर प्रत्येक रूपामध्ये भगवंत स्थित आहेत, बरोबर. आपण चतुर्भुज रूपामध्ये स्थित आहेत किंवा शिरोरक्षाय विष्णू म्हणून स्थित आहेत, हो की नाही? गर्भोदक्षाय विष्णू यांचा जो विस्तार आहे, क्षीरोदक्षाय विष्णू, जे प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत आणि प्रत्येक जीवाचं पालन पोषण करण्याचं त्यांनी घेतलेलं आहे. तर असे जे आहेत त्यांना अधियज्ञ असं म्हणतात किंवा यज्ञाचा अधिष्ठाता असं म्हटलेलं आहे. आणि मग जर त्या यज्ञाला किंवा त्या यज्ञाच्या अधिष्ठानाला जर आपण स्मरण केलं, आपण त्यांचं स्मरण केलं, त्यांना शरण गेलेलो, त्यांचं, तर जसा सुरवंटाच्या मनामध्ये असतं की नाही, की फुलपाखरू व्हावं, मी एका दिवशी फुलपाखरू होईन, आणि ते खरंच त्या सुरवंटाचं फुलपाखरू होतं. तसंच आपण भगवंताला सतत स्मरण केलं, त्याला शरण गेलो, त्याचं आपण नामस्मरण केलं, त्याला आणि उपासना केली, सेवा केली, तर निश्चितच आपल्याला सुद्धा एका जन्मात सुद्धा आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, असं कुठेतरी ह्या चित्रावरून आपल्याला सांगितलेलं आहे. मग आता इथे प्रश्न आहे एक,
की मगाशी आपण पाहिलं की मृत्यू समय सुद्धा जाणू शकतो. हां. मग आता हा श्लोक त्याच्यावरच आहे. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्ता कलेवरम. य प्रयाति स मद्भावम याती न तत्र संशयः. आणि जो मृत्यू समय केवळ माझेच स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तर लगेचच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. मग इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे, जो मृत्यू समयी मला स्मरण करतो, त्याला तो आणि देहत्याग करतो, म्हणजे आपला जो शेवटचा श्वास आहे, शेवटचा क्षण आपल्याला कोणाला माहित नसतं, की आपण असं सांगू शकतो का ह्या दिवशी ह्या तारखेला इतक्या मिनिटावरून वाजून इतक्या सेकंदाला माझा शेवटचा श्वास असणार आहे किंवा मी कशा ते नाही. प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, कोणाला माहित नाही. तो कुठलाही क्षण तो शेवटचा क्षण असू शकतो. कुठलाही श्वास हा शेवटचा असू शकतो. आणि तेव्हा भगवंताला स्मरण करणं, तेव्हा त्याला शरण जाऊन त्याचं नाम घेणं, तेव्हा जेव्हा करतो आणि अशा वेळी हा जो निर्णायक क्षण जो आहे त्याला तेव्हा आपण केलं तर निश्चितच आपल्याला भगवत धामाची प्राप्ती होते असं भगवंत सांगत आहे. शेजारी चित्रामध्ये उदाहरण आहे पितामह भीष्म बाणशय्येवर होते. पण आणि त्यांना वरदान होतं, की त्यांना ते ज्या क्षणी म्हणतील, की मला आता हा देहत्याग करायचा आहे, देह सोडायचा आहे, इच्छा मृत्यूचं वरदान होतं. पण त्यांना त्यांचं राज्य एका सुरक्षित हातांमध्ये सोपवायचं होतं आणि म्हणून त्या शय्येवर सुद्धा ते सतत तिथे होते आणि त्या पीडेमध्ये त्यांनी त्या वेदनेमध्ये त्याने ते 18 दिवस जोवर युद्ध संपत नाही तोवर त्याच्या तिथे होते. आणि तेव्हा ते विष्णू सहस्त्रनाम म्हणत होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा अंतिम समयाला युद्ध समाप्ती झाली, समजलं की युधिष्ठिर जे आहेत ते जिंकलेले आहेत. त्यांच्या हाती आता आपलं राज्य जाणार आहे. तेव्हा ते भगवंताला त्यांनी सांगितलं, की माझ्या समोर तुम्ही उभे राहा. मला तुम्हाला बघत-बघत तुम्हाला स्मरण करत मला माझ्या अंतिम श्वास घ्यायचा आहे. आणि भगवान विष्णूंनी सुद्धा त्यांच्या त्या प्रार्थनेला तिथे ऐकले. भगवान श्रीकृष्ण साक्षात तिथे उभे होते आणि त्यांनी त्यांचा प्राण सोडला. म्हणजे जो भगवंताला स्मरण करून आपलं प्राण सोडतो, तर निश्चित त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. तर आता त्याच्यासाठी इथे आपल्याला एक छोटीशी गोष्ट आहे, की ही गोष्ट आहे महाभारतातल्या अरण्यक पर्वाची. आता अरण्यक पर्वामध्ये आपल्याला माहिती आहे, की 12 वर्षाचा वनवास होता, 1 वर्षाचा अज्ञातवास होता. आणि असं 13 वर्ष त्यांना व्यतीत करायचे होते. एकदा असंच ते सहज अरण्यातून जात होते आणि एका जागेवर तर ते थांबू शकत नव्हते. कारण दुर्योधनाची सेना सतत त्यांच्या मागावर होती आणि त्यामुळे ते एका जागेवर काही ते थांबू शकत नव्हते आणि एकदा असंच वनातनं जात असताना अ, त्यांना तहान लागली. युधिष्ठिर म्हणाले, की द्रौपदीला तहान लागली विशेषतः. मग युधिष्ठिर म्हणाले, की इथे आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज येतो आहे, प्राण्यांचा आवाज येतो आहे, म्हणजे निश्चितच इथे कुठेतरी शेजारी तळं असेल, पाणी असेल. तर आम्ही इथे ह्या झाडाखाली थांबतो आणि सहदेवला सांगितलं, "जा पाणी घेऊन ये" म्हणून. आणि मग सहदेव गेला आणि मग बराच वेळ झाला तो काही आलाच नाही. मग ते म्हणाले नकुलला सांगितलं, की "बघ बाबा काय झालं? एवढा वेळ का लागतो आहे? आतापर्यंत यायला हवं होतं." कारण की पक्ष्या प्राण्यांचा आवाज तर फार लांब नाही आहे, म्हणजे तळं काही फार लांब नसेल. बघ बरं काय झालं? मग नकुलला पाठवतात बघायला, की काय झालं? मग नकुलही येत नाही. मग सहदेव पण नाही, नकुल पण नाही. मग अर्जुनाला सांगतो, "बाबा अर्जुना जा बघ काय झालं आहे." अर्जुनही येत नाही. अर्जुनाचीही तीच गता. मग भीमाला शेवटी सांगतात, की तिघच्या तिघं गायब आहेत. काय झालं बघ जरा. कुठे काही आहे का? कुणी शत्रू काही आजूबाजूला आहे का? काय झालं आहे नीट बघ जरा. आणि मग भीम जातो. भीमही परत येत नाही. भीमाची ती अवस्था. मग म्हटलं दुर्योधन म्हणते युधिष्ठिर जे आहेत त्यांना काळजी वाटू लागते आणि मग ते द्रौपदीला सांगतात, की "तू इथेच बस. ना कुठेही हालू नको. मी लगेच येतो" म्हणून. आणि मग ते थोडंसं पुढे गेल्यानंतर अंतरावर गेल्यानंतर त्यांना पाणी दिसतं, तळं दिसतं. आणि मग ते तळ्याच्या दिशेने जातात आणि जवळ गेल्यानंतर त्यांना दिसतं काय तर आपले चारही भाऊ जे आहेत ते मूर्छित पडलेले आहेत किंवा बेशुद्ध पडलेले आहेत. आणि मग आता आजूबाजूला बघतात तर त्यांना कोणीही दिसत नाही.
आणि म्हणून तळ्यातलं पाणी काढायला जातात. तेव्हा त्यांना एक आवाज येतो, की हे माझं तळं आहे आणि जर तू माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाही, तर तुझी सुद्धा अवस्था तुझ्या भावांसारखीच होईल. मग युधिष्ठिर राजा म्हणतात, की तुम्ही समोर या, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतो आणि मगच मी या तळ्याला हात लावेन किंवा ह्या पाण्याला हात लावेन. आणि मग युधिष्ठिर यांनी ओळखलेलं असतं, की हे दुसरं तिसरं कोण नसून यक्षदैवत असतील. तर ते समोर प्रकट होतात आणि ते प्रश्न विचारतात. आणि त्यांनी युधिष्ठिराला अनेक प्रश्न विचारतात. त्यातला एक प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. प्रश्न असा आहे, "अहनि अहनि भूतानि गच्छन्तीह यमाला, शेषा स्थिरम इच्छामि, किम आश्चर्यम मतः परम." तो प्रश्न असा आहे, की शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात. परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला अमर समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. इथे थोडा टायपो आहे. तिथे तुम्हाला मृत आलेला आहे, तर तो मृत नाही, अमर शब्द आहे तिथे. ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे, की आपल्याला माहिती आहे, की आपल्या इव्हन आजूबाजूला सुद्धा आपल्या घरातले कोणी नातेवाईक असतील, वृद्ध मंडळी असतील किंवा शेजारी-पाजारी, की अनेक जण मृत्यूला भेटतात. म्हणजे प्रत्येकाच्या घरी कोणाच्या म्हणजे आपल्या जे जवळच्यांपैकी कोणाचा तरी मृत्यू झालेला आहे किंवा आपण आपल्याकडे आहे की पद्धत आहे, की आपण म्हणतो, की मरणाला आणि तोरणाला कोणा प्रत्येकाच्या घरी जावं आणि मग कोणी कोणी मृत्यू कोणाचा झाला, की तिथे सगळे नातेवाईक, मित्रमंडळी जमतात. हो की नाही? मग आता किंवा 2 वर्षापूर्वी आपण हा तांडव पाहिलेला आहे, की रोज आपण बातम्यांमध्ये, पेपरमध्ये वाचायचो किंवा फोन वाजला तरी धस्स व्हायचं, की अनेक लोक म्हणजे की की बाबा काय बातमी आहे, की म्हणजे अनेक मृत्यू किंवा अनेक लोक त्या कोरोना काळामध्ये मृत्युमुखी गेले किंवा आपल्या जवळचेच, आपल्या ओळखीचेच कितीतरी लोकांचा मृत्यू झाला त्या कोरोना काळामध्ये. आणि हे तो कोरोना काळ होता म्हणून नाही. तर आता सुद्धा तेव्हा कोरोना हे कारण होतं, एक कारण होतं. आता वेगवेगळी कारणं आहेत. कोणाला हार्ट अटॅक येतो, कोणाला कॅन्सर झाला आहे, कोणाला कोणाला साधं तापाचं कारणही चालतं. म्हणजे वेगवेगळी कारणं, कुणाला कुठे-कुठे ॲक्सिडेंटमध्ये म्हणजे कुठल्यातरी काहीतरी कारणाने पण मृत्यू हे होतात, की रोज आणि असे अनेक रोज प्रत्येक क्षणाला मृत्यू होत असतात. आणि तरीही आणि हे सगळ्यांना माहिती आहे, पण तरीही प्रत्येकजण हा स्वतःला अमर समजल्यासारखा स्थावर जंगम गोळा करायच्याच मागे लागलेला आहे. अहोरात्र बिझी आहे. कशासाठी? की मी अजून किती जास्तीत जास्त पैसे कमवू आणि अजून किती जास्त प्रॉपर्टी गोळा करू, सोनं गोळा करू, अ, गाड्या घेऊ, घर घेऊ, हे घेऊ त्याच्यासाठी आणि अजून जास्तीत जास्त स्वतःला बिझी ठेवायचं, जास्तीत जास्त काम करायचं, जास्तीत जास्त पैसे मिळवायचे. म्हणजे हीच एक तो स्वतःला मृत्यूची तयारीच करत नाही, की अमर असल्यासारखंच स्वतः वागणूक असतं आणि आपणही कधीतरी मरणार आहोत. तर त्याच्यासाठी आपणही काहीतरी तयारी केली पाहिजे किंवा त्यासाठी आपण तर हीच एक सगळ्यात मोठी अद्भुत गोष्ट आहे, की मृत्यू हे अंतिम सत्य आहे. पण त्याची कोणीही तयारी करत नाही. आणि अ, हेच सांगायचं हेच एक अद्भुत गोष्ट आहे. आणि मग ती तयारी काय आहे किंवा आपण जर नाही केली तर काय होतं? आता आपण बघूया. यं यं व अपि स्मरन् भाव त्यजन्ते कलेवरं तं तं एवति कौन्तेय सदा तद्भाव अभावितः. हे कौन्तेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो, त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. म्हणजे इथे भगवंतांनी सांगितलं की तुम्ही अंतिम तुमचा क्षण आहे, शेवटचा क्षण आहे. तर तुम्ही ज्या भावाचं स्मरण करता किंवा तुमच्या मनात जी शेवटची इच्छा आहे, मग एखादी इच्छा असेल, जसं आपण मगासच्या चित्रात पाहिलं, की एखाद्याला नुसतं खा, खा, खा बसण्या सुटल्यासारखं सतत काहीतरी खाण्याची इच्छा असते आणि कदाचित ते अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा मी काय खाऊ अशा इच्छेने जर त्याने देहत्याग केला, तर पुढचा जन्म निश्चित त्याला डुकराचा मिळणार आहे, की कुठेही गेलेत की आपलं कुठेही तोंड घाल, खा, तोंडात काहीतरी घाल. म्हणजे असं
हे एक उदाहरण आहे. पण म्हणजे तुमच्या मनात जे आहे, की ती भावना निश्चित संदेह प्राप्त होतो. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक छोटीशी गोष्ट आहे. ही भागवतम मधली गोष्ट आहे. याचा संदर्भ आपण पाहिलेला होता भरत महाराज. हो की नाही, की भरत महाराज तुम्हाला हे मधलं चित्र आठवत असेल, की आपण जेव्हा भगवंतांनी सांगितलेलं आहे, की मिथ्याचार म्हणजे तुमच्या मनात एक आहे आणि तुम्ही कृती एक करता आहे. तर तिथे आपण भरत महाराजांचा संदर्भ घेतला होता आणि आज परत आपण ती गोष्ट नव्याने आपण बघणार आहोत. तर श्रीमद भागवतम मधली ही कथा आहे, गोष्ट आहे, की भरत महाराज हे भगवंतांचे भक्त होते. आणि उत्तम पद्धतीने त्यांनी त्यांचं राज्य सांभाळलं, राज्य करत होते, प्रजेचं छान रक्षण करत होते. आणि मग जे वयोवृद्ध झाले, मग त्यांनी काय केलं, आपलं सगळं राज्य जे आहे ते मुलांच्याकडे सुपूर्द केलं आणि ते संन्यासामध्ये त्यांनी वानप्रस्थाश्रम आणि नंतर संन्यासाश्रम अशा पद्धतीने त्यांनी आपलं जीवन व्यतीत करण्यासाठी ठरवलं. आणि ते त्या पद्धतीने त्यांचं दिनचर्या सुरू होती. ते वनात गेले, त्यांनी कुटी बांधली आणि मग रोज आपलं जे काही उपासना आहे, जे काही यज्ञविधी आहे, ते खूप छान पद्धतीने ते करत असत, पार पडत असत. एकदा असंच सकाळी ते तिकडनं जात असताना म्हणजे त्यांच्या बाजूला एक नदी होती किंवा नदीच होती. तर तिथे वनामध्ये तर एकीकडनं एक हरिण जे आहे, ते खूप अगदी जीवाचा म्हणजे आकांतांडव घेऊन असा जीव मुठीत घेऊन असा जोरजोरात पळत होतं. आणि ती मादी हरीण होती आणि ती गर्भवती होती. भरत महाराज नी त्या हरणीला पाहिलं, की ती खूप पळते आहे, खूप पळते आहे. आणि मग त्यांनी जरासं लांबून पाहिलं, ती नजरेआड झाली आणि तिच्या पाठोपाठ वाघ जात होता. आणि वाघ सुद्धा तिला पकडण्यासाठी तेवढ्याच जोराने धावत होता. आणि मग त्या जी मादी हरिणी जी आहे, तिने नदीत उडी घेतली. नदीत उडी घेतल्यानंतर ती गर्भवती असल्यामुळे तिथे तिने त्या पाडसाला जन्म दिला. पण त्या पाडसाला तिथेच ठेवलं आणि ती नदी ओलांडून गेली. वाघाने तिला नदी ओलांडताना पाहिलं आणि वाघ तिच्या मागावर गेला आणि नंतर नदीच्या पलीकडे जाऊन त्याने तिला खाऊन टाकलं, तिची शिकार केली. पण त्या पाडस जे होतं ते त्या नदीमध्ये पडलेलं होतं. असं भेदरलेलं होतं, घाबरलेलं होतं. आणि मग भरत महाराजांनी हे बघितलं आणि भरत महाराजांनी त्या पाडसाला वाचवलं. त्याला जवळ केलं. त्याला शांत केलं. त्याला एक असं स्थैर्य दिलं, की बाबा तू सुरक्षित आहे, अशी एक भावना त्याच्या मनामध्ये त्याला निर्माण करून दिली. आणि त्याला खाऊ-पिऊ घातलं आणि त्याला आपल्याच जवळ ठेवलं. आणि मग ते पाडसही हळू छान मोठं होऊ लागलं. आणि भरत महाराजही त्यांच्या जवळ ते असल्यामुळे हळू त्यांच्यामध्ये गुंतू लागले आणि मग सतत त्या कुठलंही काम करत असताना आधी पाडसासाठी, की बाबा तो कुठे आहे, त्याला काय करायचं, त्याला काय हवं, काय नको हे सगळं बघायचं. म्हणजे मनामधली प्रेम भावना एक जी आहे ती त्यांची जागृत झाली त्या पाडसासाठी. आणि मग हळू काय झालं, की मग त्यांची जी काही रोजची उपासना आहे किंवा जे काही आहे, तर ते करताना सुद्धा मग त्यांच्या मनात विचार येऊ लागला, "अरे, हा काय करत असेल? हा कुठे गेला? हा जास्त लांब तर नाही ना गेला? नाहीतर कोणीतरी वन्य पशू येऊन परत त्याची शिकार करेल." किंवा म्हणजे एकीकडे नामजप सुरू आहे, एकीकडे यज्ञविधी सुरू आहेत. पण मनामध्ये विचार काय आहेत? माझा पाडस कुठे आहे? त्याला काय झालं? त्या तो सुरक्षित तर असेल ना? असा विचार मनातनं सुरू आहे. म्हणजे मन कुठेतरी दुसरीकडे अ, त्या पाडसाकडे स्थिरावलेलं आहे आणि कृती काहीतरी वेगळी सुरू आहे. आणि मग हळू भरत महाराज ते आधीच काय म्हणतात ते अ, ते वृद्ध झाल्यामुळेच त्यांनी संन्यास आश्रम धारण केलेला होता. आणि मग हळू वय वाढू लागलं आणि मग मृत्यू समय जो आहे तो जवळ येऊ लागला. आणि मग काय, की जेव्हा शेवटचा क्षण किंवा त्यांना आता कळलं, की आता आपला मृत्यू येणार आहे, तेव्हा त्यांनी काय केलं, त्यांच्या मनामध्ये विचार आला, की माझ्यानंतर या पाडसाचं काय होईल? आणि त्याच चिंतेत, त्याच काळजीत, त्या विचारांमध्येच त्यांनी आपला देहत्याग केला. आणि मग काय, की त्यांनी तो देहत्याग केल्यानंतर त्यांना पुढचा जन्म जो आहे तो हरणाचा मिळाला. म्हणजे त्यांच्या मनामध्ये भावना काय होती, की माझ्या हरणाचं काय म्हणजे हरीण ही भावना असल्यामुळे त्यांना पुढचा जन्म हरणाचा म्हणजे जे भगवंताची भक्ती करत होते, सगळं छान करत होते, सगळं होतं.
पण केवळ शेवटच्या क्षणी मृत्यूसमयी त्यांनी हरणाला स्मरण केलं आणि त्यांना पुढचा जन्म हरणाचा मिळाला. पण मग त्यांना अ, माहिती होतं की आपण भगवंताचे ते भक्त होते. ते भक्तीच्या 8व्या पायरीवर किंवा 8व्या टप्प्यावर असल्यामुळे काय झालं की त्यांना भगवंत आपल्या मागच्या जन्माची त्यांना कुठेतरी आठवण होती किंवा त्याची त्यांना जाणीव होती की आणि म्हणून मग त्यांना की आपलं काय चुकलं आहे किंवा हे त्यांना माहिती होतं आणि म्हणून मग ते हरीण जरी जन्माला आले होते तरी त्यांनी काय केलं की ते भक्तांच्याच संघामध्ये किंवा जिथे साधू संत आहेत तर त्यांच्याच अशा कुटीभोवती ते राहत होते आणि तिथेच जे काही मिळेल ते खात होते आणि असं करून मग त्यांना पुढचा जो जन्म होता तो जड भरताचा मिळाला. म्हणजे जड भरत हा असा होता की जो भगवंताचा निस्सीम असा भक्त होता तो त्या आध्यात्मिक त्या ट्रान्स मध्येच असायचा. त्यामुळे त्याला भौतिक प्रकृती किंवा भौतिक लोकांमध्ये काही त्याला विशेष रस नव्हता आणि म्हणून लोक त्याला जड भरत की बाबा ज्याची बुद्धी जी आहे ती त्यांना असं वाटत होतं की हा विशिष्ट हा विचार करत नाही किंवा हा थोडासा जड बुद्धीचा आहे आणि म्हणून त्याला जड भरत असं म्हणत होते. तो असा इतर लोकांसारखा अं, असा एकदम स्मार्ट असा नव्हता किंवा तो भगवंताच्याच त्या तंद्रीमध्ये असायचा, त्या आध्यात्मिक ट्रान्समध्ये असायचा आणि त्यामुळे त्याला ह्या भौतिक प्रकृतीशी काही घेणं देणं नव्हतं आणि म्हणून लोकांनी त्याला जतना जड भरत असं ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांना मोक्षधामाची प्राप्ती झाली. म्हणजे तुम्ही मृत्यू समयी आता मला सांगा भरत महाराज हे भगवंताचे भक्त असून त्यांना मृत्यू समयी भगवंताचं स्मरण झालं नाही आणि मग आपलं काय होईल आणि म्हणून इथं आपल्याला सांगितलेलं आहे तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धच मय्यर्पित मनोबुद्धी मामश स संशय. म्हणून अर्जुना तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि ज्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड मला समर्पित केलेलं तुमचं कार्य आणि तुमचं मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने निसंशय तुम्ही माझी प्राप्ती कराल. आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की तू सदैव माझ्या कृष्ण रूपाचा विचार कर किंवा तू तुझा आता युद्ध जे आहे हे तुझं विहित कर्म आहे का तर ते धर्माला धरून आहे. ते धर्मासाठी तुला युद्ध करायचं आहे. तो एक क्षत्रिय धर्म तुला पार पाडायचा आहे आणि म्हणून मग त्यांनी ते पार पडण्यासाठी आणि त्याचा कुठल्याही परिणामांना बंधनात न अडकण्यासाठी त्यांनी सांगितलं तू मला स्मरण कर आणि तू युद्ध कर आणि निसंशय तू माझी प्राप्ती करशील. आणि मग इथं आपल्याला एका चित्रात दिसत आहे की हे कसं शक्य आहे हो की नाही. सतत आपण भगवंताचा विचार करणं किंवा त्याला स्मरण करणं त्याच्या हातात आपण त्याला आपण काहीतरी देणं हे कसं शक्य आहे भगवंतासाठी. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे उदाहरण आहे की प्रल्हाद महाराजांनी सांगितलं आहे. प्रल्हाद महाराज आहेत त्यांच्या बालपणी ते आपल्या सवंगड्यांना भगवान श्रीकृष्ण कोण आहे त्याबद्दल सांगत असत आणि त्यांची भक्ती करत असत. त्यांनाही त्यांच्या खेळामध्ये भगवंताची भक्ती करण्यास कशी केली जाईल असे खेळ खेळत असत आणि सामावून घेत असत. आणि मग प्रल्हाद महाराजांनीच सांगितलेलं आहे जर तुम्ही लहानपणापासून जर भगवंताची भक्ती केली तर निश्चितच तुम्ही तुम्हाला मोठेपणी किंवा जेव्हा तुम्ही हळूहळू तर तुम्हाला सराव जर तुम्ही पहिल्यापासून केला तर त्याचं तुम्हाला निश्चित स्मरण होईल, विसर पडणार नाही. आता इथं आपल्याला अजून सांगितलेलं आहे भगवंतांनी की अभ्यास योग युक्तेन चेत्स नान्य गमिनः परम पुरुषम दिव्ययाती पार्थानुचिंतयन. जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते मार्गापासून अविचलित असते तो हे पार तो माझ्यामध्ये नक्की पोहोचतो. म्हणजे इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की जो मृत्यू समयी जर तुम्हाला भगवंताची आठवण करायची असेल स्मरण करायचं असेल
त्याच्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? सराव केला पाहिजे. मग सराव म्हणजे काय? की दररोज न चुकता भगवंताचं नाम घेणं. हाच एक सराव आहे. आपल्याला जर वार्षिक परीक्षा असेल मार्चमध्ये, तर आपण अभ्यास कधी सुरू करतो? फेब्रुवारीत करायचा का जूनपासून आपलं अकॅडमिक इयर सुरू होतं तेव्हा करायचा? जूनपासून करायचा की नाही? तेव्हाच आपल्याला पेपर सोपा जाणार. तेव्हाच आपल्याला मार्क चांगले मिळणार. तुम्ही अगदीच फेब्रुवारीला अभ्यास करायला पुस्तक उघडलं, तर कसं तुम्हाला मार्चमधला पेपर चांगला जाईल? हो की नाही? म्हणून मी तर भगवंत सांगतात किंवा प्रल्हाद महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे, की तुम्ही बाल्यापणापासूनच तुम्ही लहानपणीच अ, तुम्ही भगवंताची भक्ती करायला सुरुवात करा. अभ्यास करायला सुरुवात करा. अभ्यास म्हणजे काय तर भगवंताची भक्ती आणि मग निश्चितच आपण ह्या मार्गातून अविचलित होऊ आणि भगवंतापर्यंत निश्चित पोहोचू. त्याच्यासाठी आपल्याकडे अजून एक गोष्ट आहे. तर ही सुद्धा श्रीमद भागवतम मधली गोष्ट आहे. अजामिल हा भक्ता भगवंतांचा भक्त होता आणि एक ब्राह्मण होता. ब्राह्मण कुटुंबात जन्माला आला होता. गुणवान असा मुलगा होता आणि भगवंताच्या भक्तीसाठी, पूजा-विधीसाठी जे काही लागणार आहे, तर ते उत्तम पद्धतीने जे काही समिधा असतील, जे काही असेल ते सगळं वस्तू आणणं. वडिलांना वडील सुद्धा ब्राह्मण होते. भिक्षुकी करत होते किंवा ते पण वेगवेगळ्या पूजाविधी करत होते. तर त्यांना मदत करत असत. आणि एकदा असंच ते काहीतरी सामान घेऊन येत असत आणि तेव्हा वाटेमध्ये त्यांना एक वेश्यास्त्री आणि एक पुरुष जे आहेत ते दोघं दिसले आणि ती वेश्यास्त्री तशी फार उंची वस्त्र वगैरे घातलेलं होतं आणि दिसायला अशी मोहक अशी होती. आणि अजामिलने त्यांना पाहिलं आणि तो म्हणाला, "मी हे बघू शकत नाही" आणि पुढे-पुढे जाण्याचा तो विचार करतो. पण तो पुन्हा वळून त्या वेश्यास्त्रीच्या सौंदर्याच्या मोहात म्हणा किंवा तिला ती वेश्यास्त्री आवडू लागते किंवा तिला बघायची इच्छा होते. आणि मग काय होतं, की असंच तो घरी जातो आणि मग घरी गेल्यानंतर सुद्धा पुन्हा त्याला ती वेश्यास्त्रीच आठवू लागते. मग तो हळू त्या वेश्यास्त्रीकडे जायला लागतो आणि मग चांगल्या वाईटाची समज न राहिल्याने किंवा भ्रमामध्येच भ्रम झाल्यामुळे तो काय करतो, की आपल्या त्या वेश्यास्त्रीला घरात घेऊन येतो. पत्नी म्हणून घरात आणतो आणि आपली पत्नी, आपले आई-वडील यांना घराबाहेर काढतो. आणि मग त्या वेश्यास्त्रीपासून त्याला 10 मुलं होतात. 10व्या मुलाचं नाव त्यांनी नारायण असं ठेवलेलं असतं आणि तो मुलगा खूप गोड असतो आणि अजामिलचा सुद्धा अत्यंत आवडता असा मुलगा असतो. आणि मग हळू अजामिलचं सुद्धा वय वाढू लागतं आणि त्याच्यानंतर वय वाढल्यानंतर मृत्यू क्षण जवळ येतो किंवा आणि खूप आजारी असतात आणि मग ते विचार करतात, की आपल्याला आता आपला मृत्यू जवळ आला आहे की काय? आणि त्यांना ते जाणीव होऊ लागते आणि मग ते त्यांच्या लहान मुलाला हाक मारू लागतात. नारायण, नारायण असं करतात त्याला आणि मग मध्येच त्यांचा कुठेतरी शेवटचा क्षण येतो, श्वास सोडतात आणि मृत्यू होतो. आणि ते मुलाला हाक मारत असतात नारायण, नारायण आणि मग तिथे अ, यमदूत येतात आणि यमदूत बघतात, की हा अत्यंत पापी आहे आणि याला घेतलं पाहिजे, याला याच्या पापांची शिक्षा झालीच पाहिजे वगैरे अशा विचारात असतानाच तिथं विष्णुदूत सुद्धा येतात आणि विष्णुदूत आल्यानंतर ते म्हणतात, की तुम्ही यांना नेऊ शकत नाही. ह्यांना आम्ही घेऊन जायला आलो आहोत. तर ते म्हणतात, "हा इतका पापी आहे आणि याला कसं तुम्ही विष्णू लोकामध्ये नेणार?" ते म्हणतात, "आम्ही तो पापी आहे की नाही हा नंतरचा भाग. त्याने नारायणाला स्मरण केलं, भगवंताला स्मरण केलं म्हटल्यानंतर त्याला भगवंतापर्यंत जी काही आपल्याला मोक्षधामाची प्राप्ती आहे ती झालीच पाहिजे कारण की हे भगवंतांनीच सांगितलेलं आहे. पण मग ते यमदूत जे असतात ते सांगतात, की हा अत्यंत पापी आहे आणि त्यामुळे हा असं काही तो विष्णू लोकामध्ये किंवा मोक्षधामामध्ये जाण्यासाठी अजून पात्र नाही. आणि मग त्यांच्यामध्ये चर्चा होते आणि मग काय करतात, की हेही नेत नाही आणि तेही नेत नाही. त्यांना पुन्हा त्यांचे प्राण जे आहेत ते शरीरामध्ये सोडतात.
आणि मग अजामिल उठून बसतो. पण त्याने प्राण सोडल्यानंतर किंवा त्याचे प्राण घेतल्यानंतर त्याने हे संभाषण ऐकलेलं असतं किंवा त्याला याची जाणीव झालेली असते. आणि म्हणून काय होतं, की त्या अजामिलला सगळं आठवल्यानंतर मग त्याचे खाटकन डोळे उघडतात, की "अरे, आपण एवढ्या आयुष्यामध्ये काय केलं?" आणि मग तेव्हा तो जराही मागे वळून बघत नाही आणि त्या क्षणी घर सोडतो आणि भगवंताला शरण जाऊन तपश्चर्या करायला लागतो. 1 नाही, 2 नाही, जवळ-जवळ 12 वर्षात तो तपश्चर्या करतो आणि मग त्याला मोक्षधामाची प्राप्ती होते किंवा भगवान प्रसन्न होतात आणि मग वैकुंठ धामामधून त्याला विमान येतं आणि त्याला मोक्षधामाची प्राप्ती होते. आता आपण पुढे बघूया. अ, मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ पुरातन नियंता अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टींचे पालन करता सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्यामध्ये तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. मग आता इथे भगवंतांना सांगितले म्हणत आहेत, की भगवंतांनी म्हणजे एका मनुष्याने भगवंताच्या त्या परम रूपाचं ध्यान केलं पाहिजे. पुरुषोत्तम रूपाचं ध्यान केलं पाहिजे आणि असं का? तर भगवंतची जी दिव्य अशी आध्यात्मिक अशी जी प्रकृती आहे किंवा पराप्रकृती जी आहे ती ह्या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे आहे. ती दिव्य अशी आहे आणि तिथे सगळे भगवंत जे आहेत हे सूर्याप्रमाणेच तेजस्वी असे आहेत आणि त्यामुळे त्यांना तशा रूपामध्ये सतत ध्यान केलं पाहिजे. आणि मग पुढे म्हणत आहेत मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम नाप्नुवन्ति महात्मान संसिद्धी परमां गतम. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत की ते कधीही या तात्पुरत्या जगामध्ये परत येत नाहीत. ते दुःखाने भरलेले आहेत कारण त्यांना का सर्वोच्च पूर्णता परमशुद्धी प्राप्त झालेली आहे. आता बघा हा जो श्लोक आहे तिथे तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दिसतो आहे आणि जर त्याच्यात तुम्ही पाहिलं तर तो बघा त्या याच्यातून जाण्याचा प्रयत्न करतोय आणि हा छान दरवाजा उघडून आला. तो तिथे उड्या मारतोय. तर आपलं असं आहे. आपलं हे जी भौतिक प्रकृती आहे, ही नैसर्गिक प्रकृती, तर याला दुःखालयम अशाश्वतम असं म्हटलेलं आहे. दुःखालयम म्हणजे दुःखाने भरलेलं असं घर किंवा जे अशाश्वत आहे किंवा ज्याला असं कसलीच शाश्वती नाही आहे. मग तो काय करतो, की आता हा बघा, हा छान पद्धतीने गेलेला आहे आणि हा उड्या मारतो आहे. तर दुःखालयम अशाश्वतम. म्हणजे आपण ह्या मृत्यूलोकामध्ये पुन्हा-पुन्हा जन्म का घेतो? कारण की आपण त्या कर्माच्या बंधनात अडकतो. म्हणजे कारण आहे, परिणाम आहे. परिणाम म्हणून आपण जन्म घेतो आणि मग तुम्ही जे काही कुठलंही काम करा, चांगलं करा, वाईट करा, तुम्हाला जन्म घ्यायचाच आहे. आणि म्हणून इथे भगवंताने सांगितलेलं आहे, की हे ब्रह्मांड जे आहे, हे दुःखालयम अशाश्वत आहे. दुःखालय आहे, दुःखाचं घर आहे, जे अशाश्वत आहे. आणि म्हणून त्या शाश्वत धामाकडे जायचं असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे? भगवंतांना शरण जायचं आहे. त्यांची आराधना, उपासना करायची आहे. आ आणि मग हे भौतिक जग कसं आहे बघा, की भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत. म्हणजे आपली ही कनिष्ठ प्रकृती म्हणा किंवा अपरा प्रकृती जी आहे, तर ती भौतिक प्रकृती जी आहे, तर याच्यामध्ये म्हणजे अगदी वरपासून खालपर्यंत सगळे जे आहेत हे पुन्हा-पुन्हा काय करता आहेत, की सर्व दुःखाची ठिकाणं आहेत, हो की नाही? मग तुम्ही उत्तम पद्धतीने जरी काम केलं, तुम्ही सकाम कर्म केलं, भगवंताची भक्ती केली, तरी तुमचा उद्धार होणार आहे. म्हणजे पुन्हा जन्म मृत्यू आहेच. आणि जर तुम्ही अ, म्हणजे असं एक त्याच-त्याच गोष्टी करता आहेत किंवा तीच-तीच कृती करता आहेत.
तर तुमचा पुन्हा पृथ्वीलोकामध्ये किंवा मृत्यूलोकामध्ये जन्म होणार आहे, किंवा तुम्ही तुमचं पापकर्म वाढलेलं आहे, अत्यंत पापी आहात, किंवा तुम्हाला तर अशा लोकांना काय आहे की त्यांना नरकामध्ये जावं लागणार आहे किंवा नरक वेदना होणार आहेत. म्हणजे तो भगवंतांच्या निवास स्थानापर्यंत कोणी पोहोचतच नाही आहे तो, कारण की ह्या तिन्ही कुठल्या तरी गोष्टीमध्ये अडकतो आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे की आपल्या आत्म्याचा प्रवास किंवा कालावधी, की आपल्याला ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी माहिती आहे, म्हणजे 4 युग एकत्र केल्यानंतर सुद्धा ते प्रत्येक युग हे 71, त्याच्यामध्ये युगांची चक्र आहेत. 27 चक्र संपलेली आहेत, 28वं सुरू आहे आणि असे अजून अनेक कल्प जायचे आहेत. त्यामुळे आपल्याला इथे माहिती आहे की ब्रह्मदेव जेव्हा प्रकट होतो आणि जेव्हा सृष्टी प्रलयाला येते किंवा नष्ट होते, तो कालावधी खूप, म्हणजे अक्षरशः लाखो वर्षांचा, करोडो वर्षांचा कालावधी आहे. आणि पुन्हा त्यामुळे इथे भगवंत सांगत आहेत की पुन्हा पुन्हा तू तो जो ह्या सृष्टीमध्ये जर तुला जन्म मृत्यू घ्यायचा, ह्या विळख्यामध्ये अडकायचं नसेल तर भगवंताच्या शरणदास स्मरण कर, त्या पद्धतीने त्यांची भक्ती कर. आणि नाहीतर मग आपल्याला माहिती आहे की आपण गेली अनेक वर्ष तेच तेच करणार, किंवा आपण इथेच जन्म मृत्यूच्या ह्या चक्रामध्ये पडणार. आणि मग ह्याहून अधिक अजून एक अशी प्रकृती आहे. आता हे दुःखालय शाश्वतम तर आपण पाहिलेलं आहे की आपल्याला इथे हे जे आहे, हे दुःखाचं जे बाहेर घर आहे, तर इथे आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचा आहे, मृत्यू आहे, जन्म मृत्यू ह्या चक्रामध्ये अडकायचं आहे. पण आपल्याला अशी एक प्रकृती आहे की जिथे जर आपण पोहोचलो तर तिथे काही हे जन्म मृत्यू नाही, आणि जिथे आपण शुद्ध सात्विक भावात असणार आहोत. अशी एक अव्यक्त अशी प्रकृती आहे जी स्वयंप्रकाशी आहे, जिला आपण पराप्रकृती सुद्धा असं म्हटलेलं आहे, की जी ह्या अपरा प्रकृतीच्या, भौतिक प्रकृतीच्या वेगळी आहे, त्याच्या पलीकडे आहे, आणि ती अविनाशी आहे, चिरंतन आहे. आणि तिथेच सतत आपल्याला भगवंतांच्या त्या कृष्ण लीलांची अनुभूती येत असते, अनुभव येत असतो, आणि ती कधीही नष्ट होत नाही. म्हणजे हे जग आहे, हे नष्ट होणार, पुन्हा त्या जगाची निर्मिती होणार, म्हणजे ह्या भौतिक जगाची निर्मिती होणार. पण ते तसं नाही आहे. जे या भगवत धामापर्यंत पोहोचतात त्यांना निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते, किंवा त्यांना पुन्हा जन्म मृत्यू नाही. आणि मग इथे आपल्याला हा गोलोका चार्ट दिलेला आहे. प्राची माताजींना आज मी सांगते, गोलोका चार्ट आपल्याला त्या पाठवतील व्हॉट्सअप ग्रुपवर. जर आपण झूम करून पाहिलं तर बघा, इथे तुम्हाला दिसत असेल की हे त्याला आपण ब्रह्मज्योतिर किंवा ज्योतिर्ब्रह्म असं म्हणू शकतो, जिथे भगवंतांचं परमधाम, मोक्षधाम स्थित आहे. आणि ह्या हे जे आहे, हे ब्रह्मांड आहे. ह्या ह्या पराप्रकृतीमध्ये भगवान वास करत असतात, आणि त्यांच्याच श्वासोश्वासातून किंवा त्यांचाच विस्तार म्हणून महाविष्णू, आणि महाविष्णूंच्या श्वासोश्वासातून अनेक ब्रह्मांड तयार झालेली आहेत. आणि मग त्या अनेक ब्रह्मांडांपैकीच एक ब्रह्मांडामध्ये, म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदक्षाय विष्णू हे खाली स्थित आहेत. जर आपण इथे पाहिलं, what's the time नाही, ओके. मला इथे मेसेज आलेला आहे, इथे किड्स क्लास आहे, आणि ओके. Hare Krishna, Shreya Mataji. Give me some 10 minutes. Actually, okay, I'll just finish it out. Hare Krishna, Shreya Mataji. Just give me 10 minutes.
तर हे जे आपलं ब्रह्मांड हरे हरे कृष्ण हरे कृष्ण. हा तर हे हे जे ब्रह्मांड जे आहे आपलं ते ह्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदक्षाय विष्णू स्थित आहेत. त्यांच्या नाभी कमलातून इथे ब्रह्मदेवांची निर्मिती झालेली आहे आणि ब्रह्मदेवांपासून आपल्याला ह्या सृष्टीचा आपल्याला एक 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 आपले इथे आपल्या बरोबर मधोमध जे आहे हे भुवर लोक आहे. हे सगळे अपर प्लॅनेट्स आहेत, लोअर प्लॅनेट्स आहेत. तर हे तुम्हाला गोलोका चार्ट जे आहे ते मी व्हॉट्सअपवर ग्रुपवर पाठवायला सांगते. आणि हे वेगवेगळे रेफरन्स आहेत की हे जे चित्र ही आकृती तयार केलेली आहे तर ही कशी. तर पद्मपुराणामध्ये वेगवेगळ्या पुराणांमध्ये त्याचा रेफरन्स आलेला आहे आणि त्या पद्धतीने आपण हे ह्या ब्रह्मांडाचं आपण स्वरूप जे आहे हे इथे मांडलेलं आहे. आपण लगेच पुढे जाणार आहोत आणि ह्या ब्रह्मज्योतिर्मध्ये किंवा जी पराप्रकृती आहे किंवा ज्याला वैकुंठधाम म्हणतो तिथे नेहमी जिथे जो पोचतो किंवा जो मुक्त आत्मा जो तिथे जातो त्याला भगवंतांनी ह्या गोकुळामध्ये ज्या ज्या लीला केल्या आहेत किंवा गोकुळामध्ये जसं वास्तव्य होतं तसा तोच आनंद त्याच लीला ते सगळं तिथे अनुभवायला मिळतं. आणि म्हणून मग एक मुकुंदमाला स्तोत्रामध्ये सांगितलेलं आहे कृष्णतडिया पद पंकजा पंजरातम अदैव मी विशतु मानसः राजा हस प्राण प्रयाण समये कफ वात पित्ते कंठवरोधन विधौ स्मरण कुटसते. मग हे कृष्णा ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा कसा शारीरिक विनोद वायू पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन. म्हणजे इथे ते भगवंत हे मुकुंदमाला स्तोत्रामधलं श्लोक आहे आणि म्हणत आहेत की मृत्यू समयी जेव्हा आपले एक एक अवयव जे आहेत किंवा एक एक निकामी होत जातात किंवा आपल्यातले जे काही वायू पित्त कफ जे काय आहेत एक एक शरीरातील एक एक अवयव जे आहेत ते आपण सोडतो आणि आपण हळूहळू आपलं शरीर जे आहे किंवा एक एक क्रिया ज्या आहेत त्या बंद होत जातात, त्या आकुंचन पावत जातात. मग अशा क्षणी मी जो आपण म्हणतो की शेवटच्या क्षणी मी तुला स्मरण करायचं तर मी कसं स्मरण करू किंवा माझं शरीर हे व्याधींनी जीर्ण झालेलं असेल तर मी तुला कसं स्मरण करू. त्यापेक्षा जेव्हा मी धडधाकट आहे मी सुदृढ आहे आणि अशा क्षणी मला मृत्यू दे की जेव्हा मी तुला नक्कीच स्मरण करू शकेल आणि तुला मोक्षधामापर्यंत ची निश्चित मला प्राप्ती होऊ शकेल. आणि मग पुढे आपण बघूया वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्य फलम प्रदिष्टम अत्येति तत्सर्वम इदम विदित्वा योगी परम स्थानम उपैति चाद्यम. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन तपस्या दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परमशाश्वत धामाची प्राप्ती होते. म्हणजे मग भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे की दानादी कर्म वेदाध्ययन तपस्या म्हणजे आपण एखादी गोष्ट जी आहे जी सातत्याने करतो आहोत. मग तुम्ही नामजप असेल जो सातत्याने केला तर तुम्ही निश्चितच त्याचं उपासना जी आहे ती रोज करते तो त्याचा तप होतं. एखादी गोष्ट तुम्ही करताय रोज मंगलाचरण तुम्हाला मंगल आरती अटेंड करायची आहे जर तुम्ही ठरलं आणि ते सातत्याने केलं तर त्या कर्माचा किंवा ते कर्माची काय होते तपस्या होते. म्हणजे सातत्य असणं गरजेचं आहे. तर म्हणजे असं तुम्ही जे काही सकाम कर्म करताहेत त्यापासून जी फलप्राप्ती होते किंवा त्यापासून आपल्याला जे इप्सित मिळणार आहे साध्य होणार आहे ते तुम्ही फक्त भक्तिपूर्ण भगवंताची सेवा केली तरीही तुम्हाला ते प्राप्त होणार आहे आणि त्या परम शाश्वत धामाची प्राप्ती होणार आहे. आणि ह्यात निश्चितही शंका नाही असं कुठेतरी ग्वाही भगवंत देत आहेत. आपण आजच्या 8व्या अध्यायात पाहिलं अर्जुनाने 8 प्रश्न विचारलेले आहेत. ब्रह्म काय आहे, मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण कसं करायचं,
योग मिश्र भक्तीद्वारे कृष्णाचं स्मरण, मग शुद्ध भक्तीने भगवंताचं स्मरण. मग दुःखालय शाश्वतम आपण पाहिलं की त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, भगवंताची भक्ती करायची आहे, लहानपणापासून सराव करायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण शेवटच्या क्षणी अंतिम समयी आपण भगवंताला स्मरण करू, तेव्हा निश्चितच आपण भगवत धामाची प्राप्ती करू. भौतिक जग विरुद्ध आध्यात्मिक जग. मग भौतिक जग काय आहे आणि आध्यात्मिक जग काय आहे, तर हे आपण थोडस पाहिलं. आणि शुद्ध भक्तीची सर्वोच्चता म्हणजे आपण भगवान श्रीकृष्ण आहेत की आपण भगवान श्रीकृष्णांना शरण जाणं आणि त्यांचीच सेवा करणं, त्यांचीच आपण आराधना करणं, नामजप करणं. तर हेच आपल्या भक्तीमधल्या भक्ती मार्गाची एक सर्वोच्च पायरी आहे असं इथे सांगितलेलं आहे. आणि इथेच आपला अक्षर ब्रह्मयोग जो आहे तो आपल्याला इथे संपलेला आहे. भक्ती योगामधला दुसरा अध्याय सुद्धा आज आपल्याला संपलेला आहे. तर हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्ण. माताजी उद्या घेणार नाही.